रामलिंगा राजूने 1987 मध्ये सत्यम कम्प्युटर कंपनीची हैदराबाद येथे स्थापना केली. कंपनीने चांगली सुरुवात केली, त्यामुळे अगोदर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नंतर न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज वरती लिस्ट झाली. बरेच अवॉर्ड सुद्धा रामलिंगा राजू यांना मिळाले. या काळात रिअल इस्टेटमध्ये तेजी चालू होती, त्यामुळे त्यांनी प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली. यासाठी राजूने कुटुंबातील व्यक्ती, मित्र आणि शेतात काम करणाऱ्या कामगारांच्या नावाने 365 खोट्या कंपन्या उभ्या केल्या. जेव्हा पैशाची कमतरता जाणवायला लागली, तेव्हा त्यांनी सत्यम कम्प्युटरमध्ये हेराफेरी करायला सुरुवात केली. 40 करोड प्रॉफिट असेल तर 4000 करोड प्रॉफिट दाखवायला लागला. प्रॉफिट दिसत असल्यामुळे शेअर मध्ये सुद्धा चांगली वाढ होत होती, पण त्याचबरोबर खरी आणि खोटी फायनान्शियल स्टेटमेंट यातला गॅप वाढत जात होता. हे जास्त दिवस चालणार नव्हतं, म्हणून राजू यांनी आपलीच कंपनी मेटस इन्फ्राचे 51% आणि मेटस प्रॉपर्टीचे 100% शेअर सत्यम कम्प्युटर खरेदी करणार असल्याचं जाहीर केलं. त्यांच्या इन्व्हेस्टर्सला हे पटलं नाही, त्यामुळे हा प्लॅन ही फसला आणि न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजवर कंपनीचा शेअर 55% पडला. परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर राजूने सेबी समोर सगळं कबूल केलं. 9 जानेवारी 2009 रोजी दोघा भावांना अटक करण्यात आली. या स्टॉकमुळे सत्यमच्या इन्व्हेस्टरचा 14,162 करोडचा लॉस झाला.